आणि जे काही आपला विषय आहे तो विषय फक्त आणि फक्त वेतन आयोग आहे, याच्या पलीकडे दुसरा कुठलाही त्यामध्ये आपण फाटे फोडायचे नाही, रान मारायचं नाही, फक्त आणि वेतन आयोग। मित्र, मुख्यमंत्र्यांसोबत सच्चिदानंद पुरी यांची बैठक, विषय फक्त सातवा वेतन आयोगाचा, बाकी कोणतेही फालतू विषय नाही। मी सर्वांच्या वतीनं प्रत्येक डिव्हिजन मधला एक कर्मचारी घेऊन वर्षा बंगल्यावर जाणार आहोत। मंडळी, प्रत्येक डिव्हिजनचा एक कर्मचारी या मीटिंगला जाणं अत्यंत गरजेचं आहे। सच्चिदानंद पुरी मीटिंगला जातोय म्हणजे फक्त तो त्याचाच विषय मांडणार नाही, हे आपल्या सर्व एसटी कर्मचाऱ्यांचा विषय मांडणार आहे, त्यामुळे त्याला सर्वांनी साथ देणं गरजेचं आहे। 17 तारखेला संध्याकाळी मुंबईला निघायचं आहे। मंडळी, 18 तारखेच्या आत मुंबईमध्ये असणे फार गरजेचं आहे। परत एकदा सांगतोय, प्रत्येक डिव्हिजनचा एक तरी कर्मचारी या मीटिंगला उपस्थित असणे फार महत्वाचं आहे। ही मीटिंग आहे आपला हक्क मागण्याची, तो हक्क आपल्याला सातवा वेतन आयोगारूपी मिळणार आहे, त्यामुळे सर्वांनीच प्रयत्नशील रहा। सर्वसामान्य एसटी कर्मचारी आपल्यासाठी लढतोय याची जाणीव ठेवा, नाहीतर सेवा शक्ती संघर्ष ही संघटना कशा प्रकारे काम केली हे तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे, त्यामुळे सच्चिदानंद पुरी या कर्मचाऱ्याला साथ देणं आपलं काम आहे। परत त्याने 19 तारीख आपली त्या ठिकाणी फिक्स केले। मित्रांनो, आणि त्या ठिकाणी 19 तारखेच्या माझ्या बऱ्याच मित्रांनी कोणी सुट्ट्या घेतल्या, त्यांनी ताबडतोब काय करायचं आहे, 17 तारखेला संध्याकाळी मुंबईला निघायचं आहे, आणि त्या ठिकाणी सर्वांच्या वतीनं प्रत्येक डिव्हिजन मधला एक कर्मचारी घेऊन वर्षा बंगल्यावर जाणार आहोत। मंडळी, आज आहे 17 तारीख, आज ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी सुद्धा आज मुंबईला रवाना झाले तरी चालेल। एसटी कर्मचारी आपल्या सर्व एसटी कर्मचाऱ्यांना हाक मारतोय की या मीटिंगमध्ये प्रत्येक डिव्हिजनचा एक कर्मचारी असला पाहिजे। सर्व एसटी कर्मचाऱ्यांच्या समोर ही बैठक झाली पाहिजे। ही बैठक साधी सुधी नाही, वेतन आयोगावर बैठक होणार आहे, दुसरा यात विषय कोणताच राहणार नाही, असं देखील सच्चिदानंद पुरी म्हणतोय। मंडळी, हा व्हिडिओ सर्व एसटी कर्मचाऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा, सर्व एसटी कर्मचाऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। जोपर्यंत एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही। धन्यवाद। ज्या कर्मचाऱ्यांनी समजा मुंबईकडे यायचं आहे, आपल्यालाही आता आपली वर्षा बंगल्यावरची वारी आहे। मित्रांनो, ह्या वारीमध्ये आपल्याला वेतन आयोग मिळाला पाहिजे। माननीय मुख्यमंत्री साहेब हेच आपले आज विठ्ठल रुक्मिणी आहे, आणि मला शाश्वती आहे की मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्रातील कुठल्याच एसटी कर्मचाऱ्यांना नाराज करणार नाही।